5 लाख रुपयाचा चेक, पण लक्षात ठेवा मालाच्या बाबतीत फसवणूक होता कामा नये. बॉस, फसवणूक आणि आपल्याशी चोराला सुद्धा स्वतःची नीती पाळावी लागते. आपण तर आमचे खास. ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता. थँक्यू. I'm sorry. That's right. तरंदाजी नमस्ते. नमस्ते. आत येण्यापूर्वी परवानगी विचारायची असते. हा साधा शिष्टाचारी शिकला नाहीस तू? सॉरी, गडबडीत विसरूनच गेलो. ठीक आहे, आज इथे यायचं कारण? एक विनंती करायला आलोय. तुमचं कर्ज फेडण्यासाठी आईने आपलं सारं काही विकलं, स्वतःचे दागिने सुद्धा. आता राहत्या वाड्याशिवाय आमच्याकडे काही उरलं नाही. या बाबतीत मी काय करू शकतो? राहिलेलं कर्ज फेडण्यासाठी थोडीशी मुदत. नाही, वडिलांनी केलेलं पाप त्याच्या मुलाला भोगावंच लागतं. 25 वर्षापूर्वी तुझ्या वडिलांनी माझा केलेला अपमान, त्याबद्दल मी आपली माफी मागतो. माफी? माफी तुझ्या वडिलांनी त्याच वेळेला मागायला हवी होती. तुझ्या वडिलांसारखा नीच व्यभिचारी हरमदासजी, वरच्या आवाजातलं बोलणं ऐकायची सवय नाही मला, आणि माझ्या वडिलांची बदनामी ऐकून घेण्याची मलाही सवय नाही. सुनील, तुमचे पैसे तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. 48, 49. फार लागलं तर नाही ना? नाही नाही, मला वाटतं तुम्हाला मारण्याचा बेत होता त्यांचा. तुम्ही ओळखता त्या लोकांना? नाही, मी नाही ओळखत. मग तुमच्या जीवावर का उठलं होतं ते? कोणास ठाऊक, माझा वैभव न सहन होऊ शकणारे अनेक माणसं आहेत या जगात, त्याच्यापैकी हा एखादा असेल. मला जरा गाडीपर्यंत सोडता हो? या. ठीक आहे, माझे जीव वाचवल्याची किंमत नव्हे, असलीच तर तुझ्या धाडसाला दिलेली ही एक दाद आहे. हा तुमचा मोठेपणा आहे, मी तर फक्त माझं कर्तव्य केलंय. मग मलाही माझं कर्तव्य करू दे. हे पैसे जर तू घेतले नाहीस तर एक दुःख जन्मभर माझ्या काळजात घर करून राहील. ज्या मुलानं आपले प्राणपणाला लावून माझे प्राण वाचवले त्याच्यासाठी मी मात्र काही करू शकलो नाही. पण हे पैसे तुला घ्यावेच लागतील, तुझ्या समाधानासाठी नाही, माझ्या समाधानासाठी. मी हे पैसे घेईन, पण फक्त कर्ज म्हणून. मंजूर. आणि हे कर्ज फेडण्यासाठी आपण एखादी नोकरी दिली तर? तर बस. नोकरी दिली. कोण म्हणतो या जगात परमेश्वर नाही? रक्कम मोजून घ्या जरंदाज. पैसे झाडाला लागतात ही म्हण खोटी ठरवली सास तू. मारणाऱ्याचे हात 2 असले तरी वाचवणारे हात 1000 असतात धरमदास. तुझे पैसे तुला मिळालेत, आता माझ्या वाड्याचे कागदपत्र माझ्या हवाली कर. जरूर जरूर. थँक्यू. सुनील, ये ना, ये. सुनील, माझे सिनियर पार्टनर मिस्टर शेखरजी. आणि शेखर, मी ज्याच्याबद्दल बोललो तो हा सुनील. हो, बैस ना सुनील, तुझ्या धाडसाबद्दल अभिनंदन. शेखर, आपल्या कंपनीमध्ये याला असिस्टंट मॅनेजरच्या पोस्टसाठी निवडला तर? व्हाय ना, त्यात विचारायचं काय? थँक्स. थँक्स कसं, आम्हाला गरज आहे धाडसी माणसांची. थँक्यू सर. यू आर वेलकम. तुम्हाला काम करू देणार आहेस की नाही? अगं मी तिथे येतोच. रोजच्या तर उशीर नाही होणार. नाही, आज जरा उशीरच आहे. उशीर का माझ्या? मग नेव्हर माइंड सुनील, नेव्हर माइंड.
या आपल्या क्लायंटकडे जायचं. आपले फारच महत्वाचे क्लायंट आज त्यांचा वाढदिवस आहे. अच्छा, हा तेव्हा आपल्यातर्फे हे त्यांना द्यायचं, त्यांची क्षमा मागायची. बोर्ड ऑफ डायरेक्टरच्या फार महत्वाच्या मीटिंग मध्ये गुंतल्यामुळे आम्ही येऊ शकत नाही. ठीक, असं त्यांना सांगा. ठीक, सांभाळून घे. व्हेरी गुड, व्हेरी गुड. पाहिलंस तू आज उशीर होणार, तू परवडून बसणार, पण मी तुझा राग काढणार नेहमीप्रमाणे. शेखर, कसला एवढा विचार करता शेखरजी? मी विचार करतोय सुनीलच्या हाती एवढी जोखीम सोपवायला नको होती. आपल्या धंद्याचं पहिलं तत्व आहे शेखर साहेब, नो रिस्क नो गेन. जेवढा मोठा धोका तितका मोठा फायदा. पण सुनील सरळ मार्ग, त्याला हे पण माहिती नाही फुलांमध्ये 20 लाखाचे हिरे लपवले. म्हणूनच तर मी सुनीलला पाठवलं. पोलीस आपल्या प्रत्येक माणसाला ओळखतात, प्रत्येक नाक्यावर जबरदस्त चेकिंग चालू आहे. सुनील हा एकच नवा बकरा आपल्या हाती आहे. पण सुनील पकडला गेला तर जेलची हवा खाईल, आपलं काहीही बिघडत नाही. म्हणजे तू कॉलेज सोडलं? नाही, कॉलेज सांभाळून नोकरी कर. निदान मला तरी कळवायचं होतं, मी दिली असते नोकरी तुला आमच्या पॅलेसवर, त्यानिमित्ताने आपली भेट तर झाली असती. केव्हा ठीक होणार तुझी कार? चल मी सोडते ना. तुम्हाला कशाला उगीच त्रास? Everything is fine. Very fine, sir. Very good, very good. Sir, आज आपण स्वतः? हो, हुशारीनं काम करायला हवं. आज लाखांचे हिरे मोटारीतून चोरून नेणार आहेत अशी खबर आली आहे. चेक एव्हरी कार थरली, राईट? येस सर. सुनील, गाडीच्या बाहेरचं सौंदर्य जरूर पाहू, पण गाडीत काही पाहण्यासारखं नसेल तेव्हा. मला वाटतं दोघात खूपच अंतर आहे. नाही हो हो. मी तर तुला अगदी साधा बळा समजत होते, पण तू ते एकदम पक्का निघाला. म्हणजे? म्हणजे त्या दिवशी तू प्रॉमिस केलं होतं घरी येण्याचं. त्या दिवशी तुझ्याकडे येणारच होतो मी, पण काम म्हणून मला वेळच नाही मिळाला. एक दिवशी तुझ्याकडे नक्की येईल. अच्छा, आणि नाही आलास तर? नाही आलो तर विचार. काय विचारू? हे तुम्ही का नाही आलो हे विचार सुद्धा पुन्हा भेट व्हायलाच हवी. नाही मी समजलो नाही. पुन्हा भेटू ना तेव्हा मी समजेल. बर. हॅलो अंकल. बरे आहेस ना? हो. राजा साहेब कसे आहेत? बरे आहेत, तुमची नेहमी आठवण करतात. अच्छा. पण आज इथे काय चाललंय? ऍज युजुअल चेक. एक्सक्यूज मी. ड्रायव्हर जरा चावी द्या. आय एम सॉरी बेटी, ड्युटी इज आफ्टर ऑल ड्युटी. ऑफकोर्स, मी समजू शकते. प्लीज कम आउट. सुनील ये ना. अंकल. काय बेटा? हे सुनील महाराजा कॉलेज मध्ये शिकतात, स्कॉलर आहेत. ओ गुड, व्हेरी गुड, नाइस टू मीट यू, ऑल द बेस्ट. थँक यू. खूप वेळ झाला मी. तुम्ही जाऊ शकता. बर, बाय बाय. बाय बाय. ओके सर, नाइस टू सी यू. हा गोच्छ कुणाचा आहे? हो माझा आहे. थँक्यू सर. हँडसम असेल कोणीतरी, पण या कार्डावर नाव तर
हा परमेश्वरा प्रमाण मोठ्या माणसांना वेगवेगळी नावं असतात. तू मला धर्मदास म्हणतोस, पिंकी मला धनजी म्हणते आणि लिली मला दास बाबू म्हणते. म्हणजे तेरड्याच्या रंगाप्रमाणे तुम्हा लोकांची नावं पण बदलतात तर. ही पण जगण्याची एक पद्धत आहे. हा गुच्छ अविनाश बाबांनी तुमच्याकरता पाठवलाय. आता लक्षात आलं, ती कुठल्या पुण्याईची कमाई होती तर हे तिकडे आहे. हिरे? हो. म्हणजे तुम्ही स्मगलिंगचा धंदा करता? येस. कुठलाही धंदा वाईट नसतो. पण हा पापाचा पैसा? पापाचा पैसा काय किंवा पुण्याचा पैसा काय, दोन्हीची किंमत एकच असते. असल्या पापाच्या पैशावर मी थुकतो. घे डार्लिंग. थँक यू. मागच्या दारात निघून जा. कम ऑन, हरी अप. तू माझ्या बरोबर चल. तुम्ही इथं केव्हापासून बसला आहात? झाला असेल अर्धा तास. या बाजूने कोणा जाताना पाहिलं आपण? नाही. का नाही? केव्हापासून एका स्मगलरचा पाठलाग करतो आम्ही. तो इथेच कुठे असणार? काय तो तिकडे कुठेतरी लपलेला दिसतो. अच्छा चला. किती घाबरले मी. काग काय झालं? मला वाटलं कोणी स्मगलरच आलाय. स्मगलर? हा स्मगलर सारखा आलास तू. चल जाऊ. कमाल आहे, आत्ताच आलास आणि आत्ताच निघायचं म्हणतो. तसं काय नाही आहे ग, एक महत्वाचं काम आलंय ऑफिसचं, ते मला माझंच पूर्ण करायला हवं. तू एक काम कर ना, तू एकटी जा. एकटी? नाही पप्पा, मी एकटी जाणार नाही. प्लीज सीमा, प्लीज. हे बघ, आपण दोघही नाही गेलो ना तर आईची केवढी निराशा होईल. आणि उद्या दसरा आहे ना, आहे ना? उद्या तर मी येतोच आहे. आय प्रॉमिस. नो प्रॉमिस. प्लीज सीमा, घे माझी शपथ. तुझी शपथ? मी धर्मदास बोलतो. सुनीलला आपल्या संबंधी जरुरीपेक्षा जास्त माहिती मिळाली, हे योग्य नाही. सुनीलचं तोंड कायमचं बंद करा. कशीच नाही ना, बरी आहे की. छान आहे, छान आहे. बाईसाहेब, बाईसाहेब, छोटे मालक आणि काहीसाहेब आहे ती. तुला बाळ बाहेर लपून राहिले वाटत? नाही, मला फसवते. मागच्या ठेपेस तू नव्हतीच का लपून राहिली? तुम्हाला कसं फसवून मी? खरंच तो आला ऑफिस सुटलं की लगेच तू म्हणाला. मोठे नोकरदार झाले छोटे मालक. मी सांगतो बाईसाहेब, उद्या चांगला मोका आहे, वाढदिवस आहे आणि ही बेडी पायात अडकून टाका. आपण ठरून काय उपयोग, हिला नको का विचारायला? अहो, लग्नाच्या बाबतीत कधी मुलीला विचारायचं का असतं? आमच्या लग्नाच्या वेळेला आमची ही आईच्या मांडीवर दाराडूर गोरत पडली होती. आणि तुम्ही बापाच्या कडेवर बसून भोकार पत्रित बघा. तुझ्याशी लगीन ठरलं म्हणून. बर बर, जास्ती बोलू नका. इथे छोटे मालक उभे राहायचे आहेत, त्यांचं दिसती काढायची आहे. अहो, पण छोटेसा भाई कुठं? तू उद्या येणार आहे. उद्या? तू ख
खरच नाही आलास? येणार कस? हे गेले होते ना ठेसण्यावर घ्यायला, बघा त्यांचा थोबा। आजपासून तुमचा माझा काही एक संबंध नाही। सुनील आत्रटपणा करू नकोस, तुझी एक छोटीशी बहादुरी लक्षात घेऊन आम्ही तुझ्यावर 20 लाख रुपये पणाला, 20 लाख रुपये। अपयशाची झळ आम्ही सोसूया, पण यशाचा योग्य तो वाटा आम्ही तुला देतो आहोत। बऱ्या बोला घे आणि माऊस कर जा। तुमच्या पापात मला वाटेकरी व्हायचं नाही। किल्ल्या